ते तर हसण्यासारखीच गोष्ट आहे, कारण सुषमा अंधारी ह्यांचं अस्तित्व काय हेच मला कळलेलं नाही. एकीकडे उद्धव साहेब सांगतायत की निष्ठावंत शिवसैनिक आमच्याकडे आहेत, आणि निष्ठेची व्याख्या मला काही त्यांची कळली नाही, कारण बाहेरनं जर भाडोत्री उमेदवार त्यांना तिथे द्यावा लागत असेल तर खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे कल्याण लोकसभेमध्ये एकही निष्ठावंत शिवसैनिक उरलेलं नाही असं माझी भावना आहे. आणि जी व्यक्ती जी सुषमा अंधारी आहे तिने ह्याच्यापूर्वी पण अनेक देवदेवतांवर टीका केली, बाळासाहेबांना थेरडा म्हणाली, आदित्यसाहेबांवर टीका केली, अशी बाई जर निष्ठावंत होऊन त्या कल्याण लोकसभेमध्ये जर इलेक्शन लढवण्यासाठी जर कार्यकर्त्यांची मागणी असेल, मला असं वाटतं की श्रीकांत शिंदे यांची उंची एवढी मोठी आहे, कारण त्यांना संसदरत्न असा पुरस्कार दिला गेला आहे, आणि त्यांच्या अगेन्स्ट उभं करण्यासाठी त्या पात्रतेचा एकही कॅन्डिडेट त्यांच्याकडे उरला नाही ही शोकांतिका आहे. आणि खरं तर मला असं वाटतं कुठेतरी सुषमा अंधारींचा बळीचा बकरा करतायत, कारण अशा त्यांच्याबरोबरीचा कॅन्डिडेट त्यांना कुठे दिसत नाही. एकीकडे सुभाष भोईर पण याच्यापूर्वी इच्छुक होते, त्यांच्याही नावाचा कुठे उल्लेख होत नाही, मग ते निष्ठावंत नाही आहेत का तिथे, ही मुळात शंका आहे. आणि एकीकडे उद्धव साहेबांची पण मला क्यू वाटते की कारण एकेकाळी आम्ही त्यांच्या हाताखाली काम केले, ह्याची शोकांतिका किंवा ह्याचं दुःख आता आम्हाला वाटते की ह्यांनी अशा प्रकारे निष्ठावंत पुढे आणलेले आहेत की जे ह्याच्यापूर्वी अनेक आपल्यावर टीका करणाऱ्या लोकांना आता आपण जर संधी देणार असेल तर ह्याच्यापेक्षा वेगळी दुर्भाग्याची गोष्ट मला वाटते दुसरी कुठली नाही. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभेचा दौरा केला होता, मोठं शक्ती प्रदर्शन दाखवलेलं, त्यावेळेला आमची या ठिकाणी ताकद मोठी आहे, हा आमचा बालेकिल्ला आहे असं सांगितलं. मला असं वाटतं की त्यावेळी आल्यानंतर लोकांनी बघितलं की किती ताकद आहे त्यांची, आणि त्या सगळ्या ताकदीचा अनुमान त्या कार्यकर्त्यांनी घेतला असेल, म्हणून त्यांना भाडोत्री जी सुषमा अंधारी आहेत त्यांना बोलवून तिथे उमेदवारी देण्याची वेळ येते असं हीच खूप मोठी गोष्ट आहे. एकीकाळी त्या ठिकाणी कॅन्डिडेट मिळत नव्हता, शेवटी एकनाथ शिंदे यांनी स्वतःचे पुत्र यांना उभा केला त्या ठिकाणी, कसं बघतात कॅन्डिडेट देखील अजून त्यांना शोधा. मला असं वाटतं वारसा हक्काच्या ज्या गोष्टी करत होते आतापर्यंत बोलत होते सगळे की वारसा हक्क किंवा कसं काय बोलतात त्याला घराणेशाहीची त्यांनी जी व्याख्या त्या दिवशी बोलून दाखवली, खरं तर ज्यावेळी आनंद परांजपे आपल्या पक्षातनं निघून गेले, आमच्या पक्षातनं त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्यावेळी कल्याण लोकसभेमध्ये असा कुठला चेहरा नव्हता की ते मतदारसंघ निवडून आणेल, आणि त्यावेळी उद्धव साहेबांनी शिंदे साहेबांना रिक्वेस्ट केली आणि त्यांच्या मुलाला ते मतदारसंघ द्या, कारण त्यांना माहिती की शिंदे साहेबांची ताकद एवढी मोठी आहे की ती कोणालाही निवडून आणू शकतात, पण त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी त्या पात्रतेचा कोणीही कॅन्डिडेट नव्हता, आणि त्यामुळे श्रीकांत शिंदेला तिकीट द्यावी लागली. साहेबांच्या कुठेही मनात नव्हतं की माझ्या मुलाला उभं करावं आणि तिथून निवडून आणावं, पण मुलांनी नुसतं तिकीट नाही घेतलं तर त्याचं स्वतःचं अस्तित्व त्यांनी दाखवलं, आणि गेली दोन टर्म ते सातत्याने निवडून येतात, आणि आज संसदेत त्यांना संसदरत्न पुरस्कार दिलेला आहे. आता आम्ही बरेच खासदार बघितलेले आहे की ज्यांनी आपल्या आम्ही ठाण्यातल्याच जर खासदारांचा विचार केला तर त्यांनी कुठल्या मतदारसंघात काम केलंय हे कोणीही सांगू शकत नाही. मला असं वाटतं ते फक्त चौकापुरते मर्यादित राहिलेले आहेत, तसं आमच्या खासदारांनी केलेलं नाही श्रीकांत शिंदेंनी. त्यांनी त्यांचं आपलं नाव नुसतं बापाच्या नावावरती ते आले नाही तर त्यांनी स्वतःचं अस्तित्व तिथे टिकवलंय, म्हणून त्यांचं एक वेगळं ठसा त्यांनी उमटवलेला आहे. खऱ्या अर्थाने आता पक्षांचिन्ह आता एकनाथ शिंदे यांना मिळत आहे, त्यामुळे कुठेतरी आता पुन्हा ही लढाई आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे, उद्याचा देखील निकाल आहे, त्या संदर्भात कसं बघतात आपण पात्र. मला वाटतं की जसं सांगितलं साहेबांनी की नंबरिंग त्याच्यावरती हे डिपेंड सगळं गेम झालेलं आहे, पण सत्याची नेहमीच विजय होतो, आणि साहेबांनी पहिलं पण सांगितलेलं आहे की माझी बाजू योग्य आणि मी ती हे करणार, आणि त्यामुळे त्यांच्या बाजूने जो कौल दिलेला आहे मला असं वाटतं सुप्रीम कोर्टात पण हा निकाल टिकणार नाही, उद्धव साहेब जरी गेले तरी साहेबांच्याच बाजूने हा निकाल लागेल, आणि जे आत्तापर्यंत शिवसैनिक आमच्याकडे आहेत तर जे उभाटा गटात आहेत त्यांची पण रीग लागेल आमच्याकडे येण्याची, कारण ते ह्याच संधीची वाट बघत होते की डिस्क्वालिफिकेशन कधी थांबतं आहे किंवा होतं आहे ह्याची वाट बघत होते ते, आणि आता डिस्क्वालिफिकेशन झालं नाही त्यामुळे त्यांच्याकडे जी उर्वरित जी संख्या राहिलेली आहे ती पण कदाचित आमच्याकडे येईल, आणि उभाटा गटाकडे एकही व्यक्ती शिल्लक राहणार नाही. जसं आता मी सांगितले की निष्ठावंत त्यांची डेफिनेशन काय, तशी निष्ठावंत त्यांच्याकडे बोटावर मोजण्या इतके पण आता उरणार नाहीत. मला असं वाटतं की शेवटी आपकी बार जसं सांगितलं आपण की मोदी सरकार, ते मोदी सरकारच येणार आहे, कोणी किती गठबंधन केले कोणी किती पार्टी एकत्र आल्या तरी मोदी सरकारच येणार आहे.
मॅडम, आदित्य ठाकरेंनी मी चॅलेंज दिलं आहे एकनाथ शिंदे यांच्या इथे कोपरी पाचपाखाडीमध्ये उभे राहून तेही निवडणूक जिंकणार. ते प्रत्येक वेळी वल्गना करतो आपण. ज्यांनी ह्याच्यापूर्वी जर काम केलं असतं तर त्यांना अशा प्रकारच्या वल्गना करायची गरज लागली नसते. जसं आता कल्याण लोकसभेचा दौरा उद्धव साहेबांनी केला, हेच जर दौरा ह्याच्यापूर्वी झाला असता तर ही परिस्थिती त्यांना बघायला लागली नसती. आणि वल्गना करायला काय कोणीही बोलेल, शेमडा मुलगा पण उठून अशा प्रकारच्या वल्गना करतो तर ह्या वल्गनेला आम्ही एवढं किंमत देत नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री काय काम करतायत, आणि हे घरात बसणारे आत्ता जर बाहेर येऊन बोंबलत असतील तर ह्या वल्गनीकडे बघण्याच काय अर्थ नाही. कतारांना धडा शिकवणार असं लोकसभेमध्ये कल्याण लोकसभा दिवा असेल कळवा असेल अशा ठिकाणी त्यांनी भाषण केल्यानंतर ते नेहमीच सगळीकडे जाऊन गद्दार खोके ह्याच्या पलीकडे त्यांच्या वाक्यरचनेमध्ये शब्दकोश त्यांच्याकडे राहिलेला नाही, आणि त्यामुळे नेहमी खोके आणि गद्दार ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काय बोलता येत नाही आणि त्याच गोष्टी ते बोलत राहतात. तर गद्दार कोण आहे हे लोकांनी दाखवून दिलं आणि आत्ताच्या निर्णयावरनं पण त्यांना समजलेलं आहे, आणि येणारी जी इलेक्शन आहे त्याच्यामध्ये लोकं नेमकं गद्दार कोण आहे ते दाखवून देतील.